मित्रांनो, मॅथ रीडिंगवर आधारित प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला चार मुख्य दिशा आणि चार उपदिशांचं ज्ञान असणं अतिशय आवश्यक आहे. चला तर मग मेन डायरेक्शन्स आणि सब डायरेक्शन्स ह्या कशा प्रकारे निश्चित केल्या जातात हे या व्हिडिओमध्ये पाहूया. विद्यार्थी मित्रांनो, मुख्य दिशा आणि उपदिशा या थोड्या विस्तृत पद्धतीने आपण या ठिकाणी पाहूया. आकृतीत दिसल्याप्रमाणे चार मुख्य दिशा आहेत, ईस्ट, वेस्ट, नॉर्थ आणि साऊथ. आणि चार उपदिशा आहेत, साऊथ ईस्ट, साऊथ वेस्ट, नॉर्थ वेस्ट आणि नॉर्थ ईस्ट. सर्वप्रथम ईस्ट. ईस्ट म्हणजे पूर्व दिशा. त्यानंतर ईस्टच्या समोर असलेली वेस्ट. वेस्ट म्हणजे पश्चिम दिशा. त्यानंतर नॉर्थ. नॉर्थ म्हणजे उत्तर दिशा. आणि खालच्या बाजूला असलेली साऊथ. साऊथ म्हणजे दक्षिण दिशा. दीज फोर आर मेन डायरेक्शन्स. नाऊ लेट अस सी सब डायरेक्शन्स. ईस्ट आणि साऊथ ह्या दोन मुख्य दिशांच्या मध्ये असलेली उपदिशा म्हणजे साऊथ ईस्ट. साऊथ ईस्ट म्हणजे आग्नेय दिशा. त्याच पद्धतीने साऊथ आणि वेस्ट या दोन मुख्य दिशांमध्ये असलेली उपदिशा म्हणजे साऊथ वेस्ट, विच इज नैऋत्य. तसेच नॉर्थ आणि वेस्ट या दोघांच्या मध्ये असलेली उपदिशा म्हणजे नॉर्थ वेस्ट. नॉर्थ वेस्ट म्हणजेच वायव्य. आणि त्याचप्रमाणे नॉर्थ आणि ईस्ट या दोन मुख्य दिशांच्या मध्ये असलेली उपदिशा म्हणजे नॉर्थ ईस्ट. नॉर्थ ईस्ट म्हणजेच ईशान्य. अशा प्रकारे मित्रांनो, चार मुख्य दिशा आणि चार उपदिशा ह्या आठ दिशांच्या मदतीने आपल्याला नकाशा वाचनावर आधारित असलेले प्रश्न परीक्षेमध्ये सोडवायचे असतात. चला एखादा प्रश्न आपण या संदर्भात जो परीक्षेत येतोय त्याविषयी थोडीशी माहिती पाहूया. विद्यार्थी मित्रांनो, खाली एक नकाशा आपल्याला दिसत असेल. या ठिकाणी नकाशामध्ये काही चित्र दिलेली आहेत. हेअर इज अ ट्री, अ टेम्पल, बस स्टॉप, मार्केट आणि प्लेग्राउंड. ह्या नकाशामध्ये दिशा देखील आपल्याला दिलेल्या आहेत, नॉर्थ, ईस्ट, साऊथ, वेस्ट. आणि उपदिशा या ठिकाणी बाणाने दाखवलेली आहेत, परंतु त्यांची नावे आपल्याला शोधायची आहेत. बऱ्याचदा परीक्षेमध्ये जो प्रश्न येतो त्या ठिकाणी फक्त नकाशामध्ये वरची दिशा, वरच्या बाजूची जी दिशा आहे ती फक्त दर्शवलेली असते आणि अशा प्रकारे यन लिहिलेलं असतं. म्हणजेच नकाशाची वरची दिशा ही नॉर्थ आहे. आणि मग नॉर्थ दिशा एकदा निश्चित झाली की त्यानंतर आपल्याला त्या अनुषंगाने इतर डायरेक्शन्स आणि सब डायरेक्शन ह्या निश्चित करून त्यावर आधारित प्रश्न सोडवायचे असतात. आता समजा आपल्याला बस स्टॉपची डायरेक्शन या ठिकाणी नकाशामध्ये ठरवायची आहे. तर आपण पाहू शकता साऊथ दिशेला बस स्टॉप आहे, म्हणजेच बस स्टॉपची दिशा आहे साऊथ. त्याच पद्धतीने जर आपल्याला ट्रीची दिशा जर शोधायची असेल तर आपण सांगू शकतो नॉर्थ आणि ईस्ट ह्या दोन मेन डायरेक्शनच्या मधली ह्या ट्रीची दिशा आहे, म्हणजेच ती जी उपदिशा आहे ती आहे नॉर्थ ईस्ट. त्याचप्रमाणे टेम्पलची जर दिशा आपल्याला लक्षात घ्यायची असेल तर टेम्पल हे साऊथ आणि ईस्ट या दोन मेन डायरेक्शनच्या मध्ये असल्यामुळं टेम्पलची दिशा आहे साऊथ ईस्ट. अशा प्रकारे मित्रांनो, आपल्याला मार्केट, प्लेग्राउंड ह्या ठिकाणांच्या दिशा ह्या निश्चित करता येतात. अशा प्रकारचे प्रश्न ज्यावेळेस परीक्षेमध्ये येतात त्यावेळेस सर्वप्रथम आपल्याला दिशा आणि उपदिशा ह्या निश्चित करून त्यानुसारच प्रश्नांची उत्तरे द्यायची असतात. मित्रांनो, अशा प्रकारचे प्रश्न सोडवण्यासाठी खालील दिलेली क्वेश्चन पीडीएफ आणि गुगल फॉर्म नक्की सोडवा. धन्यवाद.